नमस्कार. आज आपण बनवणार आहोत वाटाण्याची भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी मी ओला वाटाणा घेतलाय, 2 टोमॅटो घेतलेत, 2 मीडियम आकाराचा कांदा घेतलाय, खोबरं लसूण पेस्ट घेतली, लाल तिखट, धने पावडर, मीठ, 2 चमचे तेल आणि कोथिंबीर घेतली. वाटाणा भाजण्यासाठी आपण अर्धा चमचा तेल घालून घेऊया. त्यानंतर वाटाणा आपण ह्याच्यात भाजून घेऊया. वाटाणा भाजून घेतला का भाजीला छान चव लागते. आपल्याला 1 ते 2 मिनिटे परतून घ्यायचं चांगला वाटाणा भाजून. हे बघा, असं आपल्याला वाटाणा भाजून घ्यायचा. वाटाणा आपण एका बाउलमध्ये काढून घ्या. वाटाणा काढून घेतलाय आपण. यानंतर आपण 2 चमचे कढईत तेल ओतूया. तेल आपलं गरम झालंय. यानंतर आपण सगळ्यात अगोदर टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो मी चिरूनच घेतलेले आहेत. दोन मिनिटं टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचं आहे. टोमॅटो आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं चांगलं. हे बघा, टोमॅटो आपलं चांगलं भाजलं. आता यानंतर याच्यात कांदा घालून घेऊया. दोन्ही मिक्स करून घेऊया. कांदाही छान भाजलाय. 2 चमचे लसूण खोबरं घालून घेऊया. त्याच्यात मिक्स करून घेऊया. चांगलं भाजून. मसाला आपला चांगला परतून घेतलाय. यानंतर आपण 1 चमचा तिखट घालून घेऊया. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. त्यानंतर 1 चमचा धने पावडर घालते. अर्धा चमचा मीठ घालते. हे सगळं मिक्स करून घेऊया. यानंतर भाजलेले वाटाणे आपण ह्याच्यात घालून घेऊया. दोन मिनिटं परतून घेऊया. आपण गॅस कमीच ठेवायचा. हे छान परतून घेतलं. त्याला शिजण्यासाठी आपण 1 ग्लास पाणी ओतू याच्यात. एक ते 1.5 ग्लास पाणी ओतलं तरी चालेल. मी ते 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालते.
तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला. शक्यतो शेंगदाण्याचं कूट घालावं ह्या भाजीला, भाजी चांगली मिळून येते. त्याला ठेवायचे, गॅस कमीच ठेव. भाजी शिजण्यासाठी आपल्याला 20 ते 25 मिनिटं ठेवायचं, गॅस कमीच ठेवायचं. हे बघा आपली भाजी चांगली शिजली. मी भाजीला 20 ते 25 मिनिटं चांगली शिजवून घेतली. भाजी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा आपली भाजी तयार झाली. यावर मी आता कोथिंबीर घालून घेणार आहे. तर आज आपली ही वाटाण्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका.